नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की सीईटीचा रिझल्ट कसा बघायचा। त्यासाठी तुम्हाला गुगलवरती सीईटी सेल सर्च करायचं आहे। सीईटी सेल सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघा, पहिलंच ऑप्शन जे आहे मेन लिंक, त्याच्यावरती क्लिक करायचं। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन ॲकॅडमिक इयर 2024-25 वरती क्लिक करायचं, म्हणजे तुमचं थोडक्यात लॉग इन करायचं आहे। इथं मेल आय डी, तुमचा पासवर्ड आणि साइन इन करायचं आहे तुम्हाला। साइन इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल। त्यानंतर तुम्हाला बघा, स्कोअर कार्डवरती क्लिक करायचं आहे। स्कोअर कार्डवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं यूजीचं हे स्कोअर कार्ड जे आहे ते तुमचं सीईटीचं भेटून जाईल। ठीक आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे स्कोअर कार्ड तुमचं। ठीक आहे, आय होप तुम्हाला समजलं असेल। आता याच्यानंतर बघा पुढची प्रोसेस काय राहणार आहे। तर तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस करावी लागणार आहे इंजिनिअरिंगसाठी। त्यासाठी तुम्हाला सीईटी सेलवरती रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यानंतर व्हेरिफिकेशन कसं करायचं, त्याबरोबर पुढे ऑब्जेक्शन कॅप राऊंड कसा भरायचा, हे सगळे प्रोसेस मी तुम्हाला आपल्या चॅनेलवरती सांगणार आहे। तर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, तर तो ग्रुप जॉईन करून घ्या। ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।